महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधू आणि भगिनीनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. उस्मानाबादी शेळीचा माहेरघर असलेला एकमेव जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्हा. बंधूंनो, आजचा व्हिडिओ काढण्यामागचं एक कारण आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल शेळी पालन करावं का नाही करावं. खरंच शेळी पालन परवडतंय का? कोणतं परवडतंय? कशा प्रकारे करावं? बऱ्याच असणाऱ्या माझ्या बंधूच्या मनामध्ये संभ्रम आहे. बंधूंनो, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेळीपालन करा अशी बात सल्ला देणार नाही. माझ्या मनावर करूसुद्धा नका. तुम्हाला वाटतंय काहीतरी करायचं आहे, वाटत असेल तर करा, नाहीतर मी म्हणतो म्हणून अजिबात करू नका. कारण काल असणाऱ्या माझ्या ग्रुपमधल्या एका बंधूनं एक वेगळा असणारा एक नेरेटिव्ह पसरण्याचा प्रयत्न केला की शेळी पालन अजिबात परवडत नाही. ह्याच्यामध्ये बरेच व्हिडिओ काढणारे असतील, सल्ला देणारे असतील, ऑनलाईन सजेशन देणारे असतील, हे एक दलालाचं काम करतात असं सांगितलं. बंधूंनो, ह्याच्यामध्ये मी सांगतो की हे सांगणं, हे म्हणणं म्हणजे स्वतःची नामर्दपणा, स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्याचं एक लक्षण आहे. मी त्या बंधूचं नाव ह्याच्यामध्ये सांगणार नाही ना, मला त्याची गरज नाही आहे, किंवा त्यानं सांगितलं म्हणून मी ह्याच्यामध्ये मागं सरणाऱ्यापैकीतला मी नाही आहे. कारण कधी एक लक्षात ठेवा, माणसाच्या मनामध्ये शेवटी एक सकारात्मक ऊर्जा तयार झाली पाहिजे. आणि ज्यावेळेस सकारात्मक ऊर्जा तयार होते ना, कुठलीही गोष्ट बंधूंनो त्या ठिकाणी अवघड नाही आहे. आणि जे अवघड म्हणतंय ना, जर समजा एखादं म्हणतंय का ना हे माझ्या हातालाच येत नाही आहे, एखादी गोष्ट जर हाताला येत नसेल बंधूंनो, एखादी गोष्ट त्याला जर त्याच्या हाती लागत नसेल, मग ते कुठलीही गोष्ट असू द्या, ती स्वतःवर न घेता त्या गोष्टीला नावं ठेवते. हे प्रत्येकाचं लक्षण आहे बंधूंनो. कुठलाच माणूस अपयश स्वतःवर कधीच घेत नाही आहे. ती 100% ह्याच्यावर सोडणार. मग डॉक्टरवर तरी सोडणार, त्या सांगणारावर तरी सोडणार, किंवा त्या नोकरावर तरी सोडणार, किंवा त्या जनावरावर तरी सोडणार. पहिली गोष्ट बंधूंनो, तुम्हाला कुणी फसवलं असेल, कुणी शेळ्यामध्ये फसला असेल, तो तुमचा प्रश्न आहे. तुम्ही त्याच्याकडे गेल्याशिवाय त्यानं तुम्हाला फसवलेलं नाही आहे. हा पहिला मुद्दा. मग शेवटी कुणावर विश्वास ठेवायचा आहे का नाही ठेवायचा आहे हा तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला शेळीपालन करावं वाटतंय का नाही करावं वाटतं हा तुमचा प्रश्न आहे. पण मी तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये सक्सेस कोण होतो, कशामुळं होतो? जीवनामध्ये जो सकारात्मक सोच विचार करतो का नाही, प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा असते बंधूंनो. सकारात्मक ऊर्जेबरोबर जर दोस्ती केली ना, नकारात्मक ऊर्जा बरोबर मागे सरकते. पण तुम्ही नकारात्मक जर ऊर्जेबरोबर जर दोस्ताना कराल ना, सकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी लांब जाते आणि त्या ठिकाणी तुमच्या डोक्यामध्ये घर करते की तुम्ही कुठलीही गोष्ट करा, त्या ठिकाणी तुम्ही त्या गोष्टीला नावं ठेवताय. ते स्वतःला तुम्ही कधी समजत नाहीत मी कमजोर आहे. कारण शेवटी नावं दुसऱ्याला ठेवणारा सुद्धा स्वतः कधीच म्हणत नाही मी मूर्ख झालोय, ते दुसऱ्याला मूर्ख समजतंय. आता बंधूंनो, मी तुम्हाला सांगतो, शेळी पालन परवडतं का नाही परवडतं, कोणतं परवडतं का कोणतं परवडत नाही आहे, हा प्रत्येकाचा विषय आहे बरं का. मी नेहमी सांगत असतोय की शेळी पालन करत असताना फक्त 2 शेळ्यापासून सुरुवात करा. आता बऱ्याच जणाले हवा असते अति मोठं व्हायचं, ते काय करतं 100 शेळ्या. कारण एकतर खिसा गरम असतोय, कमाई फुकटची असती, कुठली तरी अनाधिकृत कमाई असू शकते. आता मी काय ते म्हणणार नाही आहे कसली कमाई आहे ते. थोडा खिसा गरम झाला की माणसाला थोडं वळवळतंय बंधूंनो. आणि त्या वळवळण्याच्या नादामध्ये ते 100 शेळ्या की 50 शेळ्या की काय करतंय आणून ठेवतंय. आणि पुन्हा कुठलं तरी एक ओबड धोबड प्रशिक्षण घेतंय, त्याला कुठलाच 1-2 सुद्धा माहीत नसते, पण ते म्हणतं मी प्रशिक्षण घेतलं. जो माझा बंधू म्हणतोय का नाही प्रशिक्षण मी घेतलंय, मी त्याच्यामध्ये परिपूर्ण आहे. परिपूर्ण बंधूंनो आज मी सुद्धा नाही आहे. एक लक्षात ठेवा, स्वतः परिपूर्णता कधी म्हणतो, जर तो माझा बंधू 2 किंवा 3 शेळ्या पाळून 2 वर्ष 3 वर्ष एक स्ट्रॉंग झालाय, 2 वर्षापासून 2 शेळ्यापासून सुरुवात केली आणि त्या 2 शेळ्यापासून त्यानं असंख्य शेळ्याची वाढ केली आणि तो 3-4 वर्ष त्या ठिकाणी तग धरू नये, आणि त्या माझ्या बंधूला मी 100% गुण देतो आणि त्याला म्हणतो खरा प्रशिक्षक. उगा कुणीतरी आपले कागद काळे करायचे, 1000-500 रुपये कुणाला तरी द्यायचे आणि मी शिकलो. बंधून हे कॉपी केल्यासारखं आहे आणि देशाला महाग टाकण्याचं कारण आहेत. असे दुनियामध्ये बरेच कॉपीड असणारे 5 विद्यार्थी आहेत.
जीवनामध्ये बंधूंनो कॉपीड विद्यार्थी कधी सक्सेस होत नाही आहे. सक्सेस होतंय कोण? जे ग्राउंड लेवलला असं स्वतःची कंबर बांधून काम करते ते जीवनामध्ये 100% सक्सेस होते. आणि ती जगाला सांगते की मी सक्सेस झालोय. असे एक नाही हजार उदाहरण आहेत. पण काही असणारे नाकर्ते लोक स्वतःचा असणारा अपयश उगाच दुसऱ्यावर टाकायचं आणि हात झटकून मोकळं व्हायचं आणि दुसऱ्याचंच ॲडिट करत बसायचं. तुम्हाला कसं परवडते सांगा? अरे बाबा आम्हाला परवडते म्हणून आम्ही करतो ना. एक लक्षात ठेवा, परवडते का नाही परवडते तुम्हाला सांगतो. तुमच्याकडे कुठले मेंढपाळ येत असतील बघा, फिरणारे मेंढपाळ येतात. त्यांचे जर खिसे तपासले ना, तुमच्या खिशातल्या नोटापेक्षा त्यांच्या खिशात नोटा जास्त निघतात. मग उगाच करतात का ते? कुठल्याही धनगराला विचारा, कुठल्याही धनगराच्या खिशामध्ये बंधूंनो पाटलाच्या खिशातल्या नोटापेक्षा जास्त नोटा निघाल्या पाहिजेत. मग ते परवडल्याशिवाय करतंय का? मग मला सांगा, उगाच कुठल्या तरी एखाद्या धंद्याला बदनाम करण्याचा हेतू काही लोकांचा असतो. असू द्या बंधूंनो, कारण ह्या जगामध्ये दोन प्रकारचे लोक आहेत, सकारात्मक आणि नकारात्मक. काहीही करा तुम्ही. सोन्याला सुद्धा डाऊट घेणारे लोक आहे, ते पितळ आहे म्हणणारे. आता सांगायचं तरी कसं? सोन्यानं तरी कसं सांगावं मी सोनंच आहे म्हणून? कारण काय असते, सोनं हे एखाद्या काय असते लव्हाराच्या हातात गेलेलं असते. सोनं सोनाराच्या हातात गेल्यावरती बरोबर ओळखतंय सोनं आहे म्हणून. पण मूळ मुद्दा काय चुकतंय? लव्हारच त्या सोन्याला विकत घेतंय आणि पुन्हा म्हणतंय हे तर काय लोखंडच आहे, कारण त्यानं सगळं आयुष्यभर लोखंड हाताळलेलं असते. त्याप्रमाणे सोन्याची किंमत बंधून त्या लव्हाराला काय माहीत? तसं ह्या शेळीपालनातलं, शेळीपालनाची खरी किंमत कुणाला कळते बंधूंनो? ज्या माझ्या बंधूनं दोनच शेळ्यापासून सुरुवात केली आणि 2 वर्षे गांड घासली. मग त्याची औषधं असतील, त्याच्या बिमाऱ्या असतील, त्याचे सगळे खानपान असेल, त्याचं सगळं असणारं त्यानं त्याच्या आत्मसात त्याच्या मेंदूमध्ये फिट केलंय. आणि त्याला विचारा पुन्हा शेळीपालन परवडतंय का नाही? मी माझा उघड हिशोब सांगतो, उघड. मी जी शेळीपालन करतो ना, मी काय मोठा शेळीपालक नाही, मी तर एक लहान शेळीपालक आहे, कारण मला जमीनच जास्त नाही आहे. बंधूंनो माझ्याकडं फक्त मोठ्या 8 शेळ्यांना आता गाभण राहिलेल्या 7 पाटी आहेत. गाभण राहिलेल्या 7 पाटी, 8 आणि 7 15 आणि 2 माझ्याकडं दुसरे एक मोठे पिल्ले आहेत, एक बोकड आणि पाट, आणि दुसरे एक लहान पिल्ले आहेत. असा माझा सगळा शेळीपालनातला संसार एक 25 ते 26 लहान मोठ्यांचा आहे. मी रोज बंधूंनो तुम्हाला सांगतो, फक्त 500 रुपयाचे गहू आणि 200 रुपयाचं सोयाबीन टाकतोय त्याच्यामध्ये. असं 700 रुपयाचं फक्त मी 7च दिवस घालतोय. रोज 100 रुपये त्या परशेळीवर खर्च करतो. 100 होत असतील किंवा 100-125 होत असतील, पण ते 7 दिवस सरासरी, एखादा दिवस कमी जास्त होते, पण 7 दिवस तर 100% घालतो एका शेळीवर बंधूंनो. आज कारण माझ्या सगळ्या शेळ्या गाभण गेल्यात म्हणून मी फक्त एकच टाईम खुराक चारतोय. एका शेळीवर सध्याचा माझा खर्च फक्त 200 रुपये. सगळ्या शेळ्यांचा जर विचार केला तर एका शेळीवर 200 सुद्धा जास्त नाही सांगतोय तुम्हाला. 200पेक्षा माझा कमीच होते, पण एक औषध उपचार असतील, गोळ्या असतील, असा मी 200 महिन्याला 200 रुपये खर्च एका शेळीवरला धरला. मग एक लक्षात ठेवा, एका शेळीच्या सर्क्युलरमध्ये 15 महिन्याचं सर्क्युलर असतं शेळीचं, 15 ते 16 महिने धरा. 16 महिन्यांचा हिशोब केला मी 200 म्हणतो. एखाद्या माझ्या बंधूचा 300 रुपये खर्च होऊ द्या. 300 जरी धरला तरी 16-48 एक 5,000 रुपये त्या टोटली ह्याचा खर्च. इतर तुमचा एक्स्ट्रा खर्च अजून 1,000 रुपयामध्ये मी जोडला. त्याला औषध लागलं असतील, अजून काय लागलं असेल, 6,000 रुपये जरी खर्च झाला बंधूंनो, 6 जरी खर्च झाला ना एका शेळीचा, तरी 15 महिन्यामध्ये सरासरी उस्मानाबादी शेळी बंधूंनो 3 पिल्ले देते. मी 2च पिल्ले तुम्हाला मी सांगतोय. 2 जरी दिले तरी 4 पिल्ले झाले. 4 पिल्लांचं 1 पिल्लू जरी ह्याच्यामध्ये गेलं, मी म्हणतो 2 पिल्ले गेले. जाऊ द्या निम्याला ज्या माझ्या बंधूचं बंदिस्त शेळीपालन नाही, 2 पिल्ले जाऊ द्या हो, 2 तर पिल्ले राहतील. मग मला सांगा, काही जे माणसं नाकर्ते माणसं शेळीपालन परवडत नाही म्हणतात, ह्याच्यापेक्षा ते वेगळा खर्च कुठला धरत असतील. आता शेडवर तर मी सांगत नाही तुम्हाला, शेडवर अनागोंदी खर्च करा किंवा हायटेक शेड बनवा, किंवा तुम्ही शेळ्या आणल्याला बी खर्च जोडत असाल, ते मला माझा नाईलाज आहे. पण शेळी बंधूंनो उगाच एखाद्या प्राण्यावर अन्याय केल्यासारखा शेळी तिच्या ह्याच्यामध्ये फक्त एकच लक्षात ठेवा,
बंदिस्त शेळी पालन कुणी करायचं, आपापल्या ॲडजस्टमेंटनं करायचं बरं का. समजा एखाद्याला फिरायला जे थोडं डोंगरदऱ्या आहेत बाबा, त्याला थोडं मुक्त संचार करा, अजून चाऱ्यावरला खर्च कमी. आता माझ्याकडं बुसकट तर सोयाबीनचं बुसकट बघा सध्या आता कुठं आहे, आमच्या शेजारी पाजारी सगळं सोयाबीन आहे. यावर्षी काय पाऊस थोडा कमी आहे. मी फक्त आणण्याचा माझा खर्च थोडा होतोय, 1000 रुपये ट्राली असेल किंवा 1500 रुपये ट्राली असेल. पूर्ण सोयाबीनचं बुसकट मी फ्री ऑफ चार्जमध्ये गोळा करतो. हरभऱ्याचं बुसकट पण तहच मिळतंय बंधूंनो. फक्त मला माझ्या असणाऱ्या शेळ्यावर फक्त खुराकातला मी खर्च करतोय. आता समजा एखाद्या बंधूचा जर डॉक्टर बोलवून जर रोज एखाद्या डॉक्टरला जर बोलवायची पाळी येत असेल तर तो बंधू ह्याच्यामध्ये कसा सक्सेस होणार. आता ह्याच्यामध्ये सक्सेस न होण्याचे काही कारणं सांगतो बंधूंनो. जे सक्सेस होत नाही त्यांनी जगाला नावं ठेवतात. पहिली गोष्ट शेडवर अति खर्च करतात. त्यांनी काय केलेलं असते, भंपकपणा असतोय. मी 2 शेळ्या कशा सांभाळाव्या त्यांना लाज वाटत असते. कारण ग्राउंड लेवलला लेंड्या झाडण्याची त्यांची तयारी नसते बंधूंनो. जो लेंड्या झाडतो ना तो जगाच्या पाठीवर राज करतो. हे काय करतात, एक मोठं लट शेड बांधायचं, आवाशी 2.25-4 लाख रुपये गुंतवायचे, त्याच्यामध्ये 100 शेळ्या आणून टाकायच्या, 2-3 गडी ठेवायचे आणि यायचं आणि खुर्चीवर जाऊन बसायचं. कुठं तरी प्रशिक्षण घ्यायचं, ह्याला विचारायचं काय पाजू, त्याला ह्याला तर काय ढेकळं काहीच कळत नाही. उगं कुणाला तरी विचारून मेळ घालायचं नाही तर डॉक्टरला बोलवायचं. मग डॉक्टर काय करतो बंधूंनो, प्रत्येक ठिकाणी डॉक्टरची एक पद्धत आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये कधीच डॉक्टर तुम्हाला नीट करून जात नाही. फुकटचं इंजेक्शन एखादं मारायचं, निघून जायचं. मग ह्याच्यामध्ये काय होतं आहे, त्याची सशी हेलपाट होते. ते काय करतंय, पेन आणि वही लिहून बसते. आणि ते काय करतंय त्याच्यामध्ये विशेष म्हणजे बंधूंनो, त्याला फक्त शेळ्या आणायची अक्कल असते. ते काय करतंय, बिटल लय भारी शेळी आणा 10 बिटल, बोर आती अगोदर भारी आणा 5 बिटल, पण त्याच्या पिल्लाचं संगोपन कसं करावं, कशा प्रकारे ते पिल्लू सांभाळावं बंधूंनो, कवडी शून्य अक्कल त्या असणाऱ्या त्या आणणाराला असते. आणि त्याच ठिकाणी तो चुकते. शेळ्या आणतंय पण शेळ्यापासून निघालेले जे पिल्ले आहेत का नाही, ह्या पिल्लाचं संगोपन ते बेबाग त्या ठिकाणी फेल जाते. आणि ते फेल गेलं की त्याचं उत्पन्नच फेल गेलं आणि जगाला सांगत बसते शेळी पालन तोट्यात आहे. दुसरी गोष्ट, नोकरावर काय नोकराला करायचे, कोणती हागायली काय आणि कोणती बसली काय, ते सांगून टाकणार मालकाला का असं असं झालंय, मालक बघा हे तुमची तुम्ही. मालकाच्या भरोश्यावर, अनुदानाच्या भरोश्यावर, पुन्हा खिसा गरम आहे म्हणून टिंगारलेवणी काही बी करून बंधूंनो, माझं एक स्पष्ट मत आहे, पैशावाला शेळी पालनात अजिबात वर येत नाही आहे. ज्या माणसानं लेंडी झाडली, ज्या माणसानं शेळीचं शेण काढलंय, तोच माणूस जगाच्या पाठीवर शेळी पालन करू शकेल. पुन्हा अजून सांगतो, शेळी पालन काय, जेवढं तुम्ही टाकाल ना शेळीला, जेवढं टाकाल तर ते तुम्हाला बाहेर देऊनच जाईल ना लेंड्याच्या रूपामध्ये. तिच्याकडे काय ठेवून घेतलं का तिनं. समजा तुम्ही शेळीला 2 टन चारा 2 वर्षामध्ये 2 टन चारा खाऊ घातलाय, 2 टन तुमचा खत तयार व्हायला ना, त्या खताचा हिशोब बंधून मी तुम्हाला सांगतच नाही. खत म्हणजे बोनस आहे. खत म्हणजे तुमच्या शेतीला बोनस आहे. कारण शेळी जेवढं खाती ना, 1 टन खाऊ द्या, 2 टन खाऊ द्या, नाही तर शेळीनं 50 टन खाऊ द्या. जेवढं बुसकट खाती तेवढं तुमचं बाहेर टाकते. आणि ते बी प्रक्रिया करून नंबर 1 मध्ये. इतकं असणारा गरिबाची गाय मानली जाणारा शेळी, गरिबाचं एटीएम मानली जाणारा शेळी, त्या शेळीला काही माझे असणारे बंधू, काही माझे निष्क्रिय बंधू शेळीला परवडत नाही म्हणतात. आणि ह्याच्यामध्ये जर कुणाला संशय येत असेल, ज्या माणसाला संशय येत असेल, हे काहीतरी लबाड सांगतंय, माझ्या शेडवर येऊन बंधूनं माझ्या शेडचं त्याने तपासणी करावी. मी कुठला अवांतर खर्च करू, माझ्याकडं गव्हाणसुद्धा व्यवस्थित नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, तुमच्या कोंबड्याच्या भांड्यामध्ये त्यांना खुराक टाकतोय, टोपल्यामध्ये बुसकट ठेवतो. सुरुवातीला करा तुम्ही थोडं, काय बिघडतंय, एवढं स्टँडर्ड करायचं, जगाला दाखवण्यासाठी काहीच करू नका. आणि बंधूंनो, मला तर फक्त 18 गुंठे जमीन आहे. 18 गुंठ्यामध्ये मी ह्याचं ॲडजस्ट करतोय. आणि कितीही गेलं मेलं, तुम्हाला मी निव्वळ नफा सांगतोय, कितीही गेलं मेलं 20 ते 25 हजार, 20 ते 25 हजार मी कमीत कमी सांगतोय. जास्तीत जास्त माझ्या बंधूला जास्त काढता येईल. एक शेळी 20 ते 25 हजाराच्या मध्ये 15 महिन्यामध्ये तुम्हाला देऊन जाते. एक पिल्लू गेलं, हे ना तुमचा खर्च सोडून सांगतोय बरं का, खर्च सोडून सांगतोय. आणि त्याच्यामध्ये जर थोडं तुम्ही अर्धबंदिस्त केलं, थोडं फिरवून आणत असाल, किंवा मोकळं तुम्हाला राहणं जंगल थोडं मोकळे, थोडे दऱ्या खोऱ्या थोडे बांधत मोकळेत, अजून बंधून तुमचा खर्च वाचेल. पण
तुम्ही दक्ष राहिलं पाहिजे, स्वतः तुम्ही डॉक्टर बनलं पाहिजे. दुसरा राहिला सल्ला, तुम्हाला कसं विकायचं कुठं विकायचं ह्याची थोडी अक्कल पाहिजे. ते काहीतरी मागतंय म्हणून दिलं, हे काहीतरी मागतंय म्हणून दिलं, ह्याच्यामध्ये बी तुम्ही थोडं हुशारीपणानं काम केलं पाहिजे, तर तुम्ही त्या ठिकाणी सक्सेस होणार आहेत. नाहीतर ते परवडत नाही म्हणून जर तुम्ही स्वतःला जर मोरल होत असाल बंधूंनो, हे साप चुकीचं आहे. कधी तो किडा आपल्यात वळवळला पाहिजे आणि आपण ह्याच्यावर खर्च कमी कसा होईल, पिल्ले कशी वाचतील. आता उगं एखादं काहीतरी व्हिडिओ बघतंय 2 महिन्यामध्ये पिल्लू 25 किलोचं 30 किलो होईल. बंधूंनो, अजिबात होत नाही. ते जेवढं जसं वाढायचं ना त्याच पद्धतीत वाढतंय. तुम्ही त्याला फक्त वेळच्या वेळेला जे काय खाऊ घालायचं ते खाऊ घाला. आज 5 किलो व्हायच्या ऐवजी उद्या होईल, एवढं काय गडबड आहे. बऱ्याच माझ्या बंधूला ह्याची हाव सुटलेली असते. आज जर मला त्याला वाटतंय महिन्यात 15 किलोच्या 20 किलोचं व्हावून लगेच विकावं, आणि ह्याच ठिकाणी हे चुकतंय. तरी बंधूंनो, एवढी काय गडबड करायची नाही. मी म्हणतोय म्हणून अजिबात शेळी पालन करू नका. तुम्हाला जर वाटलं ना, आता मला असा पश्चाताप होतोय, आपण तो ग्रुपसुद्धा उगाच काढला. देणं ना घेणं लोकांचं रिकामं, हे म्हणतंय ते फलानं, ते म्हणतंय बिस्तानं नाही करून. तर माझं एक असं म्हणणं आहे, शेळी पालन तुम्ही स्वतः करून बघा. 1 शेळी 2 शेळ्यापासून सुरुवात करा, ना की 100 शेळ्यापासून. मी तर 10सुद्धा सांगत नाही आहे, पण एवढं तुम्हाला मी छाती टोक सांगतो, 1 शेळी ती बी उस्मानाबादी. आता बाकी काय ब्रीडिंगवर काम करत असेल त्यांचं जास्त उत्पादन आहे, पण 1 शेळी तुम्हाला सांगतो 15 महिन्याच्या कालावधीमध्ये 1 शेळी 20 ते 25 हजाराच्या 30 हजाराच्या दरम्यान तुम्हाला निव्वळ नफा देऊन जाते. मग ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला करोडोची अपेक्षा असेल तर मग चोऱ्या कराव्या लागतील, मग काहीतरी लबाड बोलावं लागत असेल. पण सत्य परिस्थिती तेही खत वेगळा. तुम्हाला त्याच्यामध्ये पुन्हा सांगतो, तुम्हाला जे तुम्हाला लागणारं दूध आहे, आता मी तर सांगतो, मला दुसरीकडलं दूध विकत आणायची अजिबात गरज पडत नाही. 2 शेळ्या, पिल्ले थोडे मोठे झाले, मी 2 शेळ्याचं दूध काढतो आणि माझं 1.5 लिटर दूध रोज माझं भागते. म्हणजे ते 50 रुपये रोज, म्हणजे 1,500 रुपये महिना आपल्याकडे आला. म्हणजे हा असा जर विचार केला ना, तर शेळी पालन मी म्हणतो परवडते. बरं, मला नाही परवडत म्हणतो, तर मी करतो कसा? आता ह्याच्यापेक्षाही जर वेगळं काही कुठं उगाच सांगत बसायची पाळी आली तर बंधूंनो, त्याच्यामध्ये नाईलाज आहे. कारण काय असतंय, पालत्या घड्यावर तुम्ही किती पाणी वाता तिचा काही उपयोग होत नाही आहे. आणि शेवटी काय राहतंय, एखाद्या माणसाच्या मनामध्ये जर नकारार्थी विचार भरलेला असेल तर जगाच्या पाठीवर तुम्ही त्याला किती बी धुवून काढा, ते कधी विचार बदलत नाही आहे. त्याकरता बंधूंनो, तुम्ही जर तुम्हाला वाटलं तुमच्याकडं थोडी चराय जागा आहे, मुक्त संचार थोडं करा. थोडी जमीन आहे 1/2 एकर, बंदिस्त करा, पण तुम्ही स्वतः करा. 2 वर्ष तरी किमान स्वतः करा. 100% तुम्हाला परवडल्याशिवाय राहणार नाही आहे. ह्यापेक्षाही बंधूंनो, तुम्हाला काही वेगळी अडचण वाटली, मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. मी त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आहे. कारण हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारणच एक आहे, ह्या माझ्या बंधूंनं एवढं नकारार्थी पसरवलं की त्या बोलण्याला जागाच उरली नाही आहे. त्यानं हा व्हिडिओ माझा अवश्य बघावा. जर वाटलं ना, त्याने मला फोन करून असणाऱ्या त्याच्या प्रतिक्रिया मला विचारावं, मी त्याला उत्तर देईन. तर बंधूंनो, माझा नंबर 7057900033. बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला ना तर लाईक करा. वाटलं एखाद्या तुमच्या बंधूला शेअर करा वाटतं ते शेअर करा. अडचण वाटली तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा बंधूंनो. तर ह्या ठिकाणी इथेच थांबतो, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.